अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही सरांनी त्यांचे कलीज असतील त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं। चालू प्लॅन्ट आम्हाला त्यांनी दाखवला कसं असतं, कशी प्रोसेसिंग असते, कसं काय असतं, अतिशय योग्य आणि प्रसन्न वातावरणामध्ये माहिती सांगितली। सुरुवातीला सरकी व्यवसायाबद्दल बऱ्याचशा जागी चौकशी केली, याबद्दल कुठेही ट्रेनिंग भेटत नव्हतं। मला चावडीबद्दल यूट्यूबवरतून समजलं, सगळ्या गोष्टी अतिशय मला चांगल्या पद्धतीने समजून दिल्या, माझे जे डाऊट होते ते क्लिअर केले। एवढी खोलवर माहिती शक्यतो कोणी देत नाही। पुढे बिझनेस करण्यासाठी एक चांगला मला एक योग्य मार्गदर्शन चावडीमार्फत भेटलेलं आहे। बऱ्याच गोष्टी बरेच बारकावे इथं आल्यानंतर क्लिअर झालेले आहेत। तर आमचं ट्रेनिंग फारच सुंदर पद्धतीने झालं। एकदम उत्कृष्टरित्याचं मार्गदर्शन, म्हणजे मी तर रिकमेंड करतो की जे नवीन उद्योजक आहेत त्यांनी एकदा इथं येऊन या तुमच्या स्पेसिफिक उद्योगाबद्दल एक माहिती घेतलीच पाहिजे। आणि जे नवीन उद्योजक आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा प्लॅटफॉर्म सरांनी इथं तयार केलेला आहे। थँक्यू चावडी, थँक्यू चावडी, थँक्यू चावडी, थँक्यू चावडी, थँक्यू चावडी, थँक्यू चावडी।